मॅरिनेट जाऊ नये एका बऱ्यापैकी त्या लागाने म्हणजे त्याला टेस्ट चटली चव चटली तोपर्यंत आम्ही बाकीच्या मसाल्याची तयारी करूया. हे वळे आणि त्याच्याबरोबरच कानो आणि लसूण. आमटान हळद. एक ऊब येऊंक जाई मागीर त्याच्या उपरांत आमी त्याच्यात मसालो घालुया. का शिजाने परत एकदा झाकून दवरूया. चवीनुसार मीठ. मग आमची चिकन शागोती झाली असतेली तर बघूया.